नमस्कार दोस्तों, मैं हेमंत पांडे। हमारे YouTube चैनल पर आप सभी का फिर से एक बार स्वागत करता हूँ। आज हम आपको एक ऐसी जगह पर लेके जाने वाले हैं जहाँ पर सर्वधर्म समभाव का संदेश दिया जाता है और एकता का प्रतीक माना जाता है। हम बात कर रहे हैं अमरावती जिले में आने वाला तिवसा तालुका और गुरुकुंज मोजरी। यह गांव में स्थित यह खूबसूरत संत तुकड़ो जी महाराज जी की विश्व में कहीं नहीं मिलेगी ऐसी अद्भुत समाधि। तो चलिए हम भी दर्शन करते हैं और आपको भी दर्शन करवाते हैं। तो वीडियो को अंत तक जरूर देखें और वीडियो को लाइक करना ना भूलें, साथ ही साथ YouTube चैनल को सब्सक्राइब भी कर लीजिए। श्री संत तुकड़ो जी महाराज जी के समाधि दर्शन के बाद हम चलते हैं श्री गुरुदेव आश्रम। नागपुर मुंबई हाईवे होने के कारण रास्ते पर गाड़ियों की ज्यादातर स्पीड दिखाई देती है, इसलिए यहाँ पर भुयारी मार्ग का आयोजन किया गया है। आश्रम के अंदर आते ही स्वर्ग जैसा महसूस होता है।
नमस्कार नमस्कार, मला तुम्ही महाराजांबद्दलची माहिती देऊ शकाल? हां हो, जरूर देईल. तुम्ही फार चांगलं, पण उशिरा जरी आले तरी आज त्यांची गरज आहे त्यांची विचाराची. त्याचं कारण असं आहे की देशामध्ये, धर्मामध्ये, जगामध्ये सगळे वितुष्टवाद सुरू आहे. आपापला धर्म वाढवण्यासाठी प्रत्येक ग्रंथ आपला पद्धतीनं ख्रिस्तान करतात. आणि गुरुकुंज आश्रम एक राष्ट्रपती गुरुजी महाराजांनी 1935 निर्माण केला. ह्या आता तुम्ही जर गुरुकुंज आश्रममध्ये आले आहात तर हा आश्रम त्यांनी 1935 निर्माण केला. आणि या आश्रमाची संकल्पना अशी आहे की सर्व धर्म समभावाची संकल्पना आहे. इथे तुम्ही आता प्रार्थना मंदिरामध्ये जाल, त्या प्रार्थना मंदिरामध्ये कुठेही तुम्हाला असं मूर्ती दिसणार नाही की या देवाचं हे मंदिर आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही. कारण त्या आतमध्ये सगळ्या संतांच्या, ज्यांनी जगाचं काम केलं, देशाचं काम केलं, मानवाचं काम केलं, असे महान संत, तिथे 37 संत त्यांनी बसवलेले. आणि त्यांचा फोटो त्यावेळेला नव्हता, जे गेले त्यावेळेस, गेल्यानंतर आम्ही त्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला. ते असेपर्यंत या गुरुकुंजात त्यांचा फोटो लावला गेला नाही, त्यांनी लावू दिला नाही. आणि संकल्पना अशी आहे की विश्वधर्म संकल्पनेची कल्पना आहे. जसं ते 1955 विश्वधर्म परिषदेकरता जपानमध्ये गेले आणि तिथे जर विश्वधर्माची संकल्पना 18 राष्ट्राची मंडळी त्या ठिकाणी आली आणि त्यांनी तो विचार तिथे दिला की विश्वधर्म कशासारखं म्हणतात किंवा राष्ट्रधर्म कशासारखं म्हणतात, ह्या संकल्पना त्यांनी तिथेसुद्धा म्हणल्या. त्यांची ओरिजिनल कल्पना अशी होती की कुठेतरी एखाद्या बुवा भावानं आपण आपले शिष्य तयार करावी, ही संकल्पना त्यांची नव्हती. त्यांनी आजही कोणालाही गादीवर बसवलं आहे की माझ्यानंतर हे बुवा म्हटलं की साधू म्हटलं, महात्मा म्हटलं की त्यांचे शिष्य असतात, आणि असलंच पाहिजे, असायला पाहिजे. पण त्यांचं प्रश्नांची संकल्पना बाबा ते तो आणि ट्रस्ट केलं आहे ना त्याने त्यावेळेला 1950 ट्रस्ट केलं, तेव्हापासून त्या ट्रस्ट प्रमाणे चालू. आणि व्यवहार न कळतो ज्याला परमार्थ कशाचा, त्याला साधी व्यवहार दिली परमार्थ त्याला कळू शकणं व्यवहार शून्य आहे. कारण त्या चुकीचा व्यवहार जर करत असेल तर ह्या सगळ्या कल्पना त्यांनी आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये म्हणण्यापेक्षा पुस्तकांमध्ये लिहिली. त्यांची 78 प्रकारची पुस्तकं आहेत आणि वर्ग म्हणायला 4 वर्गात गेले म्हणून म्हणता येईल. पण असा अद्वितीय असा महापुरुष होणे नाही, त्याचं कारण असं आहे की त्यांनी लोकांना दिशा दिली. दिशा दिली म्हणजे अशी सरळ दिशा दिली की कुठे अडकू नको, तुझ्या तूच देव ऐशी आहे, तत्व शोधून या पाहिजे, म्हणजे तुम्हीच देव आहात, तुम्हीच संत आहात, तुम्ही जे काही तुम्ही जसे वागाल तसे तुम्ही माणसं आहात. तुम्हाला तुम्ही जर वागले, मी जर वागलो तर त्या मी उच्च पदाला त्या यांच्या साधनेचे उच्च पदालाही मी जाऊ शकतो माझ्या कर्तृत्वाने, माझ्या व्यवहाराने. म्हणून त्यांनी म्हटलं की पैशाचा व्यवहार जो असतो पण अगदी स्वच्छ पाहिजे. कारण काम, धर्म, मोक्ष आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्यामध्ये पैसा आहेच. म्हणजे त्याला आपण नेहमी म्हणतो कमावण्यासाठी जो अर्थ ज्याला म्हणतो तो आहे शास्त्रामध्ये. अर्थ पण अर्थाशिवाय जमणार नाही, व्यवहार कुठंच चालणार नाही. ते असणं आवश्यक आहे पण कसा, व्यवहार न कळतो ज्याला परमार्थ कशाचा, इतकी साधी व्याख्या केली. आणि कसं आहे की आज जग नुसतं एकाच विषयात आहेत, पैसा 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 पैसा, अर्थ अर्थ. पण त्यात बाकीच्या गोष्टी मी जीवनात आल्यानंतर मला मोक्ष मिळवायचा आहे आणि मोक्ष मिळायच्या वेळेला मला कुठे जावं लागेल, कशी माझी अवस्था होईल, हे शास्त्रही काही सांगते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर त्यांनी ह्या गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. आज प्रार्थना मंदिर मला सांगितलं तुम्हाला की प्रार्थना मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारची असं मूर्ती ठेवलेली नाही, इथे अधिष्ठान आहे. सो आपण तुम्ही कुठेही जाल, कोणत्याही धर्माचा जरी माणूस असाल तर तिथे आपला देव, आपली ईश्वर, आपली इष्टदैवत जे आहे तिथे आराधित आहे, अधिष्ठित आहे, अशी संकल्पना करून तिथे तुमचं ध्यान लावा. ही मोठी कल्पना आहे. हे नाही कुठल्या, त्यांना असं वाटत होतं की मी जर देवीचा फोटो लावला, देवीचा आपला एखादा काय मूर्ती ठेवली किंवा एखादा आणखीन गणपतीची मूर्ती ठेवली किंवा आणखीन कुठे हनुमानजीची मूर्ती ठेवली किंवा एखाद्या शंकरजीची मूर्ती ठेवली तर शंकरजीवाली इथे येतील, हनुमानजीवाली येणार नाही. हनुमानजीची ठेवली तर शंकरजी येणार नाही. आणि ह्या सगळ्या संकल्पना त्यांनी मांडल्या तेव्हा असं वाटलं महाराजांना किंवा हे आता लोकांना खूप पटायला लागलं. इथे 5 राष्ट्रपती आतापर्यंत येऊन गेले, कसे काय आले कळत नाही. आणि कसं की राजेंद्र प्रसादसुद्धा पहिल्यांदा आले, राधाकृष्णही त्यानंतर आले, ही मंडळी सगळी येऊन गेली आतापर्यंत, प्रकटदेवताही शेवटी येऊन गेले. तर मला एकच म्हणायचं आहे की या संस्थेची किंवा या आश्रमाची संकल्पना फार मोठी उच्चतम दर्जाची आहे. इथे त्यांनी शोरापासूनच गोरक्षण आहे,
कमो आणि शिका हे केलं आहे, निर्माण करून ठेवलं होतं माणसं त्यावेळेला किंवा मुलं जे होतं आता निर्माण झाली ही ती अशा पद्धतीची होऊन गेली. तर आज मलाही 85 वर्ष मी ज्यांच्या त्यांच्या या कार्यामध्ये आहे आणि महाराजांच्यासोबतसुद्धा मला 12-13 वर्ष राहण्याचा योग आला आणि मला त्यांना जवळून अनुभवता आला. परंतु माझ्या बुद्धीप्रमाणे मी त्यांना समजू शकलो, पण आता कळायला लागलं की त्यांची विश्वात्मक कल्पना आहे राष्ट्राच्या हितासाठी. त्यांचं म्हणणं होतं की राष्ट्र जगेल तर तुमचा देव जगेल, तुमचा धर्म जगेल. राष्ट्रहित राष्ट्रासाठी निर्मिती त्यांची खूपच दडपण. राष्ट्रकार्य, राष्ट्राचा उद्धार, राष्ट्राची उन्नती, राष्ट्र पारतंत्र्यात जायला नको, राष्ट्र हे नेहमी सदैव आपल्या विजयी राहायला पाहिजे ही संकल्पना जी आज आपण या ज्या शासनामध्ये बघतो आहे तिथे योग्य पद्धतीनं अशा पद्धतीनं संकल्पना आहे असं माझं मत आहे एकट्याचं. पण हे करत असताना असा त्याचा अर्थ नाही किंवा मला ते पटलेलं आहे आणि पटण्यासारखी गोष्ट आहे. कोण नाही म्हणाल तर माझं घर सुरक्षित नसेल तर मी दुसऱ्याच्या घराचं कसं संरक्षण करू शकेल. म्हणजे दोन्ही घरं म्हणून ही संकल्पना त्यांनी देशासाठी मांडली की माझा देश याच्यासाठी सुरक्षित असावा की माझ्या घरातले माझे देवता, माझे आई वडील, माझी संस्कृती ही जिवंत राहील. माझी आई ह्या ज्या संकल्पना आपल्याला दिसत आहेत तर ह्या वंदनीय असं तरी फार मोठ्या उच्चतम कल्पने तयार झाल्या. आज या आश्रमाला 1935 पासून इतके वर्ष झाले, जवळपास 80 वर्ष होतात जवळपास. हे 80 वर्षाचा आश्रम तुम्हाला दिसतो त्यांनी निर्माण केला आहे स्वतः त्यांचे आर्किटेक्ट होते म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या त्यांना डिग्री नव्हती, पण स्वतः आहे त्यांचं आर्किटेक्ट इंजिनियर मुखतमकर प्लॅनिंग बिनिंग सगळं कुठलं काही विचारलं नाही. कोणाला इकडून एक हात घे तिकडून हात घे आणि साधी सुधी मंडळी त्यावेळेला जसं कृष्णांच्या सोबत आता मंडळी त्यावेळेला होती पेंदा सुद्धा अशीच हे या खेड्यातले या संकल्पना केल्या. आदर्श खेडं त्यांनी आमगाव म्हणून तिथे लालबहादूर शास्त्री त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिथे आमगाव म्हणून भंडारा जिल्ह्यामध्ये प्रथम गाव त्यांनी आदर्श केलं तिथे आमगाव आश्रम म्हणून भंडारा जिल्ह्यामध्ये होतं. तिथे लालबहादूर शास्त्री आले आणि त्यांनी 5 दिवसाचं त्यांनी शिबिर घेतलं आणि तिथे अशी अनेक ठिकाणं त्यांनी आदर्श करण्याच्या दृष्टीने कल्पना केली. पण आजही गुरुगुंज आश्रमामध्ये जे आपण बघतात त्यांचं चरित्र, त्यांचे विचार, त्यांचे हे सगळे बघायला हे केलं त्यानंतर असं वाटतं की मग चला कुठेतरी या विचाराची त्यांच्या विचाराची आवश्यकता आहे आणि तो विचार झाला गेला. पण आता नाहीशे तुम्ही आजच पुण्यतिथी त्यांची सुरू झाली, ही त्यांची 55वी पुण्यतिथी झाली, त्यांना जायला 55 वर्ष झाली आणि त्यावेळेला त्यांनी अशी कुठेतरी मठ मंदिराची संकल्पना यासाठी की लोक शिक्षणाचे स्थळ असावी आश्रमामध्ये. मग आश्रम बांधायचा आणि त्यांनी आपल्या शिष्यांना एक एक खोली देऊन तिथे राहायचं असं आहे. लोकशिक्षणाच्या दृष्टीनं म्हणजे त्यांनी काय म्हणता येईल त्याला जे अनाथालय वगैरे आहे तिथूनपासून सुरुवात केली. वृद्धाश्रम तर ही आता संकल्पना आलीच आहे विना म्हणजे देशाला तो कलंकच आहे या दृष्टीने विचार केला तर हे सगळं पाहता जीवनामध्ये त्यांनी आज माझ्या वयाच्या मनाने मी जे अनुभव घेतला तो असा आहे की तो आपण तरुण तराला नव्हे ते नवलं. मी साधू आहे, मी महात्मा, आपण तुकाराम महाराज म्हणतात आपण तराला नव्हे ते नवलं कुळ उद्धारील इतरांची. तोच प्रॅक्टिकल त्यांनी केलं आणि महाराजांनी त्या विचाराने अशी फळीच्या फळी निर्माण केली, कितीतरी अशी आश्रम तयार केली जेणेकरून त्याच्यामधून हे कार्य चालते. दिशा म्हणजे आज काय परिस्थिती बदलली, आजकाल राजकारणाचा रंग आहे सगळा, अध्यात्माचा जरी बोलबाला नसला तरी अध्यात्म आहे, संत मंडळी आहेत म्हणून सगळं अध्यात्म. हा विचार त्यांनी दिला आणि आतापर्यंत सगळं चालू आहे.